हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचे आपल्या गौरी डिश या यूट्यूब चॅनलवरती। आणि फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ हा खूपच स्पेशल आहे, कारण तुम्ही सर्वांनी आपल्या गौरी डिश या चॅनलला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यामुळेच आपले चॅनल मॉनिटाईज झालेले आहे आणि आपल्याला गुगलतर्फे ॲडसेन्स पिन पाठवण्यात आलेला आहे। तर आजचा व्हिडिओ बनवताना मला खूप आनंद होत आहे, कारण की अगदी 5 ते 6 महिन्यातच आपले चॅनल मॉनिटाईज झालेले आहे आणि आज आपल्या चॅनलला 3.5 लाखाच्या वरती व्ह्यूजसुद्धा आलेले आहेत। तर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 धन्यवाद आणि आपल्या गौरी डिश या चॅनलला असा सपोर्ट करत राहा। चला तर मग भेटूया पुन्हा नवीन लवकरच नव्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय।